अरे भाई अरे अमित भाई सलाम अमित भाई वालेकुम सलाम कोकणी भाई या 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 काय का बरं बेस ना मी वेसे तुम्ही इकडे कसं काय हो सादिक भाई माझ्या दोस्ताची शॉप आहे या काय बोलता कसं शॉप आहे चला दाखवतो तुम्हाला या हा माशाल्लाह सुंदर हो सादिक भाई यांची शॉप आहे आपली वसीम भाई संग. माशाल्लाह वसीम भाई मुबारक हा मुबारक माशाल्लाह मस्त शॉप आहे मग बाकी काय खासियत काय आपल्या शॉपची बघा सादिक भाई आपल्या इकडे ऑफिस आणि स्कूलची टोटल स्टेशनरी अवेलेबल आहे. अरे वा एक नंबर आणि सादिक भाई आपल्याकडे नोटबुक्स पोरांना लागणारा स्कूल बॅग वॉटर बॉटल टिफिन बीटीएस प्रोडक्ट हा सगळं आपल्याजवळ अवेलेबल आहे. सगळ्यात मोठी बात काय बघा सादिक भाई मार्केटला जी प्रिंटआउट कलर प्रिंटआउट 20 रुपये ती आपल्याकडे 10 रुपयाला आहे. जी साधी 10 रुपयाला आहे ती आपल्याकडे 5 रुपयाला आहे. आणि कॉलेजची ही पोरा जी 2-3 रुपयाला झेरॉक्स मारतात म्हणजे नोट्स मारतात ती आपल्या इकडे 1 रुपयाला आहे. बघा सादिक भाई तुला अजून काय पाहिजे आता तुम्हाला तुझ्या फॅमिलीला काही घ्यायचं असेल ना तर वसीम भाईच्या शॉप शो काय जायचं ना जायला काय जायला काय आपला माणूस मला ते जाणार ना तुम्ही पण बघा जुन्या मानगावला हायवेच्या कॉर्नरलाच मेन शॉप आहे वॉटर बॉटल स्कूल बॅग नोटबुक बुक सगळं एकदम रिजनेबल प्राइसला आहे बिंदास या आणि बिंदास घ्या काय भाई बरोबर का नाही सादिक भाई राहिल्यासारखं आहे ना मी पण काहीतरी घेत आहे काय घेतोस पाऊस येत आहे छत्री घेत आहे छत्री आहे हो लेडीज जेंट्स लहान पोरांच्या सगळ्यांच्या आहेत आपल्याजवळ छत्र्या. एक काढा जेंट्सची बघून या ही घ्या. सादिक भाई यांनी गंमत दाखवली नाही आपण आपली गंमत दाखवूया मी करताय वसीम भाई छत्री तर एकदम भारी आहे हो पण टिकल ना टिकल ना टिकवायचा तुमच्या हातात आहे. आमच्या हातात आहे म्हणजे अहो, कमीत कमी 20-25 वर्ष टिकली पाहिजे हो सादिक भाई 20-25 वर्ष नाही 50-60 वर्ष टिकल. 50-60 वर्षा कशी काय कशी काय फक्त एक काम करा काय काम करू पावसात आणि निमरात छत्री अजिबात बाहेर काढू नको. सादिक भाई हे आपल्यापेक्षा नात्याच्या वरचं निघलं आयची का आम्ही 500 वर्षा टिक हो Luego hay que la haga, reciclo que te quizás más haga, aunque no sabe nada.